नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे खूप खूप स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. पण त्याआधी सर्व सदस्यांना मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपल्या कथांना सुरुवात करूयात. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाहीये त्यांनी प्लीज चॅनल माझं सबस्क्राईब करून घ्या. सुरुवात करूयात. तर श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या आनंदात साजरा झाला. आता नंद महाराजांनी कंसाच्या सरकारला कर देण्यासाठी मथुरेला जाण्याचे ठरवले. जाण्या अगोदर त्यांनी वृंदावनातील समर्थ गोपजनांना बोलावून घेतले आणि आपल्या अनुपस्थितीत वृंदावनाच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. नंद महाराज मथुरेला पोहोचले आणि ही वार्ता वसुदेवांना समजली. तेव्हा वसुदेव आपल्या मित्राचे अभिनंदन करण्यासाठी फारच उत्सुक झाले. जेव्हा वसुदेवांनी नंदाला पाहिले तेव्हा त्यांना नवजीवन प्राप्त झाल्यासारखे वाटले. नंद महाराजांना अतिशय हर्ष झाला. ते उठून उभे राहिले आणि त्यांनी वसुदेवांना आलिंगन केले. त्यांनी वसुदेवांचे प्रेमभराने स्वागत करून त्यांना आसन दिले. वसुदेव नंद महाराजांच्या माहितीशिवाय त्यांच्या संरक्षणाखाली ठेवलेल्या आपल्या 2 मुलांचे क्षेमकुशल जाणण्यास फारच उत्सुक होते. मोठ्या अस्वस्थतेने वसुदेवांनी त्यांच्याविषयी विचारणा केली. श्रीकृष्ण व बलराम हे दोघेही वसुदेवांचेच पुत्र होते. बलरामांना रोहिणीच्या गर्भात स्थानांतरित करण्यात आले होते. रोहिणी ही वसुदेवांचीच पत्नी होती, परंतु तिला कंसभयामुळे नंद महाराजांच्या संरक्षणात ठेवलेले होते. वसुदेवांनी श्रीकृष्णांना स्वतः गोकुळात आणून यशोदेकडे सोपवले होते आणि ते तिची मुलगी घेऊन गेले होते. नंद महाराजांना बलराम हे वसुदेवांचे पुत्र असल्याचे माहीत होते, परंतु श्रीकृष्ण हे देखील त्यांचेच पुत्र होते हे मात्र त्यांना ठाऊक नव्हते. वसुदेवांनी आपल्या दोन्ही मुलांची मोठ्या उत्सुकतेने विचारपूस केली. ते नंद महाराजांना म्हणाले, प्रिय बंधू, तुम्ही वृद्ध झाला होता आणि पुत्रप्राप्तीसाठी फारच उत्सुक होता, परंतु तुम्हाला पुत्रप्राप्ती झाली नाही. आता ईश्वर कृपेने तुम्हाला एका चांगल्या पुत्राच्या प्राप्तीचे सौभाग्य लाभले आहे. ही घटना तुमच्यासाठी फारच मंगलदायक आहे असं मला वाटते. प्रिय मित्र, मला कंसाने बंदी केले होते आणि आता मी सुटलो आहे, म्हणून माझा हा पुनर्जन्मच झाला आहे असे समज. मला पुन्हा तुमची भेट होईल याची कोणतीही आशा नव्हती, परंतु परमेश्वर कृपेने मी तुम्हाला भेटू शकत आहे. वसुदेवांनी श्रीकृष्णांविषयी वाटणारी चिंता व्यक्त केली. श्रीकृष्णांना भयापोटी अज्ञातपणे यशोदा मातेच्या शय्येवर ठेवण्यात आले होते, परंतु आता मात्र नंद महाराज थाटामाटाने त्याचा जन्मोत्सव साजरा करून मथुरेत आले होते. त्यामुळे वसुदेवांना फारच आनंद झाला. वसुदेव म्हणाले, हा माझा नवीन जन्म आहे. त्यांना श्रीकृष्णांचा जीव वाचेल याची कोणतीही आशा नव्हती, कारण त्यांच्या इतर सर्व मुलांना कंसाने आधीच ठार मारले होते. वसुदेव पुढे म्हणाले, प्रिय मित्र, आपण दोघांना एकत्र राहणे फार कठीण आहे. आपल्याला परिवार आहे, नातेसंबंधी आहेत, मुले मुली आहेत, परंतु प्रकृतीच्या नियमानुसार सामान्यतः आपण एकमेकांपासून दुरावलेले आहोत. वसुदेवांना तीव्रतेने श्रीकृष्णांचा विरह जाणवत होता, परंतु त्यांना सत्य गोष्ट उघड करता येत नव्हती. मला वृंदावनाचे क्षेमकुशल सांगा. ते म्हणाले, तुमचे अनेक पशु आहेत, ते खुशाल आहेत ना? त्यांना पुरेसे गवत आहे का? पाणी आहे का? तुम्ही आता जिथे राहता तिथे स्थान शांत आणि सुरक्षित आहे का? वसुदेवांना श्रीकृष्णांच्या संरक्षणाबद्दल फारच काळजी वाटत असल्यामुळे त्यांनी अशी चौकशी केली होती, कारण कंस आणि त्याचे अनुचर अनेक असुरांना पाठवून श्रीकृष्णांना ठार मारण्याची योजना बनवत होते हे त्यांना माहीत आहे. त्यांनी श्रीकृष्णांच्या जन्मदिवसांपासून 10 दिवसात जी मुले जन्माला आली असतील त्यांना ठार मारण्याचे अगोदरच ठरवले होते. म्हणून वसुदेवांना कृष्णाची काळजी लागली होती आणि ते त्यांच्या निवासस्थानाच्या सुरक्षिततेबद्दल विचारणा करीत होते. त्यांनी बलराम तसेच माता रोहिणी यांचे क्षेमकुशल विचारले, कारण या दोघांनाही संरक्षणार्थ नंद महाराजांच्या हवाली करण्यात आले होते. बलरामांना आपले वास्तविक पिता कोण आहेत हे माहीत नसल्याची वसुदेवांनी नंद महाराजांना आठवण करून दिली. वसुदेव म्हणाले, तो तुम्हालाच आपला पिता म्हणून जाणतो. आता तुम्हाला कृष्ण हे दुसरे मूल आहे आणि त्या दोघांची आपण चांगल्या प्रकारे काळजी घेत आहात असे मला वाटते. वसुदेव पुढे म्हणाले की आपण देवकीपासून झालेल्या आपल्या पुत्रांना संरक्षण देऊ शकलो नाही, याबद्दल वसुदेवांनी दुःख प्रकट केले. त्यांना असे वाटत होते की या गोष्टीमुळे आपले सर्व पुरुषार्थ विनष्ट झाले आहेत. वसुदेवांचे बोलणे ऐकून नंद महाराजांनी उत्तर दिले, प्रिय वसुदेव, तुम्ही अतिशय खंत करीत आहात हे मी जाणतो. क्रूर कंसाने देवकीपासून झालेले आपले सर्व पुत्र ठार केले.
जरी शेवटी एक मुलगी झाली, परंतु तिलाही कंस प्रयत्न करूनही ठार मारू शकला नाही आणि ती उच्च लोकात निघून गेली. प्रिय मित्र, दुःख करून काय होणार? आपण सगळेच पूर्वीच्या अज्ञान कर्मांनी बद्ध आहोत. प्रत्येक जण आपल्या पूर्वकर्मांची फळे भोगायला बाध्य आहे. कर्मांचे आणि कर्मफळांचे सिद्धांत ज्याला चांगल्या रीतीने माहीत आहेत तो ज्ञानी समजावा. असा मनुष्य सुखदुःखाच्या कोणत्याही प्रसंगी व्यथित होत नाही. वसुदेव म्हणाले, प्रिय नंद, तुम्ही सरकारी कर भरला असेल तर त्वरित आपल्या घरी परत जा, कारण गोकुळात काही उत्पात झाला असावा असे मला वाटते. नंद महाराज आणि वसुदेव यांच्यातील मित्रत्वाची बोलणी येथे थांबली. वसुदेव स्वस्थानी गेले. आता नंद महाराज आपल्या घरी गोकुळाला चालले असताना सारखे वसुदेवांनी दिलेल्या सूचनेचाच विचार करीत होते. गोकुळात काही उत्पात तर घडला नसेल ना? वसुदेवांनी दिलेली सूचना निश्चितच मैत्रीपूर्ण होती. ती खोटी नव्हती. नंद महाराज विचार करीत होते, या सूचनेत काहीतरी तथ्य आहे. अशा विचाराने भय वाटून ते भगवंतांचा आश्रय घेऊ लागले. संकटात पडलेल्या भक्ताने भगवंतांचे चिंतन करणे हे स्वाभाविक आहे, कारण त्याला दुसरा आश्रय नसतो. मूल संकटात सापडते तेव्हा ते आईवडिलांचेच आश्रय घेते ना. कंसाने आपल्या असुर अनुचरांशी विचार विनिमय केल्यावर पूतना नामक एका जादूटोणा करून घृणित अशा पापमय पद्धतीने मुलांचे बळी घेणाऱ्या राक्षसीला नगरांतून, ग्रामांतून, कोळणांतून जी नवजात बालके होती त्यांना ठार मारण्याचे आदेश दिले. अशा चेटकिणी जेथे श्रीकृष्णांच्या मंगल नामांचे श्रवण अथवा कीर्तन होत नाही तेथेच आपले प्रयोग करू शकतात. असे म्हटले आहे की जेथे भगवान श्रीकृष्णांच्या नामांचे संकीर्तन चालते, मग ते उदासीन वृत्तीने जरी असले तरी चेटकिणी, पिशाचे, संकटे अशा अमंगल गोष्टींचे तात्काळ निवारण होते. जिथे भगवान श्रीकृष्णांचे नाम संकीर्तन प्रेमाने होत असते त्या जागेबाबत तर ही गोष्ट नितांत सत्य आहे. विशेषे करून वृंदावनात भगवंत स्वतः उपस्थित होते. तेथे अशा अमंगलकारक गोष्टींचा प्रभाव होणे शक्य नाही. म्हणून नंद महाराजांच्या मनात ज्या शंका उपस्थित झाल्या होत्या त्या निश्चितच श्रीकृष्णांवरील स्नेहामुळेच होत्या. वस्तुतः पूतनेच्या आसुरी शक्तींना भिण्याचे काही कारण नव्हते. अशा चेटकिणींना खेचरी असे म्हणतात. शब्द लक्षात ठेवा, खेचरी असे म्हणतात. त्या आकाश मार्गाने प्रवास करू शकतात. भारताच्या सुदूर वायव्येकडील भागात खेचरींचे असे प्रयोग अजूनही चालू असल्याचे समजते. अशा खेचरी स्त्रिया समोर उपटलेल्या झाडाच्या फांदीवर बसून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात. पूतनेला असे प्रयोग ज्ञात असल्यामुळे तिला श्रीमद भागवतात खेचरी असे म्हटले आहे. पूतनेने गोकुळात जाऊन कुणाचीही अनुमती न घेताच नंद महाराजांच्या भवनात प्रवेश केला. तिने एका सुंदर युवतीप्रमाणे पोशाख परिधान केला होता. तिच्या पुष्ट नितंबांमुळे आणि उन्नत उरोजांमुळे आणि विशेषतः तिच्या पातळ कमरेमुळे ती अधिक सौंदर्यवती वाटत होती. तिने कानात सुंदर कुंडले आणि केसात फुले घातली होती. ती मोहक नजरेने, हास्यपूर्ण मुखाने सर्वांकडे दृष्टिक्षेप टाकू लागली. तिने सर्व ब्रजवासींचे लक्ष वेधून घेतले. निष्पाप गोप स्त्रियांना वाटले की ती आपल्या हातात पुष्प घेऊन वृंदावनात प्रकट झालेली सौभाग्यवती देवीच अप्सराच आहे आणि ती स्वतः आपल्या पतीला श्रीकृष्णांना पाहण्याकरता येथे आलेली आहे. तिच्या लक्षणीय सौंदर्यामुळे कोणी तिच्या हालचालींकडे लक्ष दिले नाही आणि त्यामुळे ती नंदभवनात मुक्तपणे प्रवेश करू लागली. अनेक मुलांची हत्या करणारी पूतना श्रीकृष्णांना शोधू लागली. बाळकृष्ण एका शय्येवर खेळत होते आणि ज्याप्रमाणे राखेने अग्नी आवृत्त होत असतो त्याचप्रमाणे त्या मुलाने आपल्या अद्वितीय शक्तीने आवृत्त करून ठेवल्या असल्याचे एकदम तिच्या लक्षात आले. पूतनेने त्याच वेळी विचार केला, हे बालक क्षणात अखिल विश्वाचा विनाश करू टाकण्या इतके सामर्थ्यवान आहे. पूतनेला जाणीव झाली की नंद महाराजांच्या भवनात ती ज्या मुलाचे निरीक्षण करीत होती ते प्रत्यक्ष पूर्ण पुरुषोत्तम भगवंत होते. ते येथे एक लहान बालक म्हणून शय्येवर पहुडले होते, परंतु त्याचा अर्थ असा नव्हता की ते कमी सामर्थ्यवान होते. श्रीकृष्णांनी शिशुसुलभ स्वभाव प्रकाशित करीत नेत्र बंद केले. जणू काही ते पूतनेच्या तोंडाकडे पाहू इच्छित नव्हते. भगवान श्रीकृष्णांनी पूतना जवळ आल्यावर जे आपले नेत्र बंद केले त्याचा भगवत भक्तांनी अनेक प्रकारे अभ्यास करून अर्थ लावला आहे. काही म्हणतात की श्रीकृष्णांनी आपले नेत्र बंद केले कारण अनेक निष्पाप बालकांना ठार मारणाऱ्या आणि आता त्यांना ठार मारण्याकरिता आलेल्या पूतनेचे मुख ते पाहू इच्छित नव्हते. काहींचे म्हणणे आहे की तिला काहीतरी असामान्य गोष्टीचा संकेत मिळत होता आणि म्हणून तिला आश्वस्त करीत आणि अभय दर्शवित श्रीकृष्णांनी आपले नेत्र बंद केले.
तर इतरांचे असे म्हणणे आहे की भगवद्गीतेत परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां म्हटल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण असुरांचा संहार आणि भगवत भक्तांचे परित्राण करण्याकरिता अवतरित झाले होते. पहिला मारला जाणारा असुर एक स्त्री होती. वेदाज्ञेनुसार स्त्री हत्या, ब्रह्महत्या, गोहत्या किंवा बालहत्या या गोष्टी निषिद्ध आहेत. परंतु आता श्रीकृष्णांना पूतना राक्षसीला ठार करणे भाग पडणार होते आणि वैदिक आज्ञेचा तर स्त्री हत्येला विरोध होता. आता कोणताही पर्याय नसल्यामुळे त्यांनी नेत्र बंद केले. इतर काही भगवत भक्त असा अर्थ लावतात की श्रीकृष्ण तिला आपली एक धात्रीच समजले आणि म्हणून त्यांनी सहजच नेत्र बंद केले. असो, पूतना श्रीकृष्णांना स्तनपान करवण्यासाठी तेथे आली आणि भगवंत इतके दयाळू आहेत की पूतना आपल्याला ठार मारण्याच्या उद्देशाने येथे आलेली असल्याचे जाणून देखील त्यांनी तिला आपल्या स्तनदाती धात्रीप्रमाणेच समजले. वेदाज्ञांप्रमाणे 7 प्रकारच्या माता आहेत: जन्मदात्री, गुरुपत्नी, राजपत्नी, ब्राह्मणी, गाय, धात्री आणि धरणी. पूतना श्रीकृष्णांना मांडीवर घेण्यासाठी आणि त्यांना स्तनपान करवण्यासाठी आली होती. म्हणून श्रीकृष्णांनी आपली एक माता म्हणून तिचा स्वीकार केला आणि नेत्र बंद करण्याचे हे देखील एक कारण होते. आता त्यांना एका स्तनदात्या धात्रीला, मातेला ठार मारावे लागणार होते. असे असले तरी त्यांचे आपल्या धात्रीला ठार मारणे हे त्यांच्या वास्तविक मातेवर, यशोदेवर प्रेम करण्याहून वेगळे नाही. आपल्या वैदिक साहित्यातून असे समजते की पूतनेला मातेसारखीच गती आणि यशोदेसारखाच सन्मान व सुख प्रदान करण्यात आले. ज्याप्रमाणे यशोदेला भौतिक जगातून मुक्ती प्रदान केली गेली, त्याप्रमाणे पूतनेला देखील मुक्ती प्राप्त झाली. बाळकृष्णांनी जेव्हा आपले नेत्र बंद केले तेव्हा तिने त्यांना मांडीवर घेतले. तिने साक्षात मृत्यूलाच आपल्या मांडीवर घेतले होते, पण याची तिला काहीच कल्पना नव्हती. त्यावेळी तेथे यशोदा आणि रोहिणी अशा दोघीही उपस्थित होत्या. त्या पूतनेला विरोध करू शकल्या नाहीत, कारण ती एक लावण्यवती स्त्री होती आणि तिने श्रीकृष्णांवर मातृस्नेह प्रकट केला होता. ती एक सुरेख म्यानातील तलवार होती याची त्यांना जाणीव झाली नाही. तिने आपल्या स्तनांना महाभयंकर विष लावले होते. श्रीकृष्णांना मांडीवर घेताच तिने आपले स्तन बाळकृष्णांच्या मुखात दिला. तिला आशा होती की श्रीकृष्णांनी स्तनपान करताच त्यांचा अंत होईल, परंतु बाळकृष्णांनी क्रोधाने स्तन मुखात धरला व जोरात स्तनपान करू लागले. त्यांनी विषारी दुधाबरोबरच त्या राक्षसीचे प्राणही पिऊन टाकले. दुसऱ्या शब्दात श्रीकृष्णांनी तिचे स्तनपानही केले आणि त्याच वेळी तिचे प्राण खेचून तिच्या जीवनाचा शेवट केला. श्रीकृष्ण करुणाधीन आहेत. पूतना राक्षसी आपले दूध त्यांना अर्पण करण्यासाठी आली, म्हणून त्यांनी तिची इच्छा पूर्ण केली आणि तिचे कर्म मातृवत मानले. परंतु तिच्या घृणित कर्मांना थांबवण्यासाठी त्यांनी तिचा तात्काळ वध केला. श्रीकृष्णांकडून तिचा वध झाला आणि तिला मुक्ती मिळाली. श्रीकृष्ण जेव्हा पूतनेचे प्राण ओढू लागले तेव्हा ती जमिनीवर कोसळली व हातपाय लांबवून, "हे मुला, मला सोड, सोड मला," असे ओरडू लागली. ती मोठ्या आकांत करीत होती आणि तिचे सर्व शरीर घामाने ओले चिंब झाले होते. पूतना जेव्हा आकांत करीत गतप्राण होऊन कोसळली तेव्हा पृथ्वीवर व आकाशात सर्व दिशांना प्रचंड गडगडाट झाला आणि लोकांना वीज कोसळल्याचा भास झाला. अशा प्रकारे पूतना चेटकिणीचे सर्व काही आटोपले होते आणि तिचे एक प्रचंड वास्तविक रूप प्रकट झाले. तिने आपले भयानक तोंड उघडले आणि हातपाय पसरले. तिचे लांब केस सर्व शरीरावर इतस्तः विस्कटले होते. तिचे मृत शरीर 12 मैलांपर्यंत विस्तार पावले आणि शरीराच्या धक्क्याने अनेक जाडे मोडून त्यांचे तुकडे तुकडे झाले. असे प्रचंड शरीर पाहून प्रत्येक जण आश्चर्याने थक्कच झाला. तिचे दात नांगराच्या फळासारखे दिसत होते. नाकाची छिद्रे पर्वत गुहांसारखी भासत होती. तिचे स्तन टेकडीच्या शिखराप्रमाणे दिसत होते आणि पिंजारलेले केस विस्तार पावलेल्या तांबड्या झुडपाप्रमाणे दिसत होते. तिच्या नेत्रांच्या खाचा अंधकूपासारख्या दिसत होत्या. दोन्ही मांड्या नदीच्या दोन्ही तीरांसारख्या दिसत होत्या. तिचे दोन्ही हात 2 सेतूंसारखे आणि पोट शुष्क तलावासारखे दिसत होते. ते दृश्य पाहून सर्व गोपिकांना मोठे भय आणि आश्चर्य वाटले. तिच्या कोसळण्याचा प्रचंड आवाजाने त्यांच्या मेंदूंना आणि कानांना हादरे बसले आणि त्यांची हृदय धडधडू लागली. पूतना गतप्राण होऊन पडली तेव्हा बाळकृष्ण निर्भयपणे पूतनेच्या मांडीवर खेळत होते. गोपिकांनी त्यांना पाहिल्याबरोबर तेथून उचलून घेतले. यशोदा माता, रोहिणी माता आणि तत्सम इतर वयस्क गोपींनी त्वरित मंगल कर्म संपादन केले. बाळकृष्णांना गायीच्या शेपटीचा स्पर्श करून आणि प्रदक्षिणा घालून त्यांची दृष्ट काढली. त्यांना गोमूत्राने स्नान घातले. गोखुराची रज अंगावर टाकली. हे सर्व बाळकृष्णांना
भविष्यातील अनिष्ट आपत्तींपासून वाचवण्याकरताच केले गेले. या घटनेवरून गाय ही परिवार, समाज आणि सामान्य जनांकरिता किती महत्त्वपूर्ण असते हे दिसून येते. हे शुद्धीकरण कर्म संपन्न केल्यावर यशोदा माता आणि रोहिणी प्रमुख गोपिकांनी बाळकृष्णांच्या शरीराला अनिष्ट प्रभावांपासून पूर्ण संरक्षण मिळावे म्हणून विष्णूंच्या 12 नामांचे उच्चारण केले. यशोदा माता बाळकृष्णांच्या शरीराच्या निरनिराळ्या अवयवांचे संरक्षण व्हावे याकरिता विष्णूंच्या वेगवेगळ्या नामांचे उच्चारण करू लागली. आपण आपल्या मुलाचे डाकिणी, यतुधाणी, कुष्मांड, यक्ष, राक्षस, विनायके, कोटरा, ज्येष्ठा, पूतना, मातृका, उन्माद अशा प्रकारच्या भूतपिशाच्यांपासून आणि मनुष्याला आपल्या अस्तित्वाचा विसर पडणाऱ्या व त्याच्या प्राणाला आणि इंद्रियांना त्रस्त करणाऱ्या इतर तत्सम अमंगलकारी शक्तींपासून संरक्षण केलेच पाहिजे. याबाबत तिची पूर्ण खात्री झाली. कधी कधी ते स्वप्नात येतात आणि मोठा क्षोभ उत्पन्न करतात. कधी कधी ते म्हाताऱ्या स्त्रीचे रूप घेतात आणि लहान बालकांचे रक्त पितात. परंतु जेथे हरिनाम जप किंवा संकीर्तन चालते तेथे अशी भूतपिशाचे व अमंगल प्रभाव राहू शकत नाही. यशोदा मातेची वेदांत सांगितलेल्या गायीच्या आणि विष्णू नामाच्या महत्त्वावर पूर्ण श्रद्धा होती. म्हणून आपल्या मुलाचे संरक्षण व्हावे यासाठी तिने गायींचा आणि विष्णू नामांचा आश्रय घेतला. श्रीकृष्णांनी स्वतःचे संरक्षण अगोदरच केले होते, त्यामुळे त्यांच्या संरक्षणाची आवश्यकता नव्हती. तरी देखील वृंदावनातील प्रौढ गोपिका श्रीकृष्णांच्या अगाध स्नेहामुळे त्यांचे रक्षण करू पाहत होत्या. श्रीकृष्ण हे बालकाप्रमाणे क्रीडा करणारे पूर्ण पुरुषोत्तम भगवान असल्याचे त्या समजू शकल्या नाहीत. मुलाच्या संरक्षणार्थ आवश्यक ते संस्कार केल्यानंतर यशोदा मातेने श्रीकृष्णांना मांडीवर घेतले आणि स्तनपान करवू लागली. विष्णू रक्षा मंत्राने मुलाचे संरक्षण झाल्यावर आपले मूल आता पूर्ण संरक्षित आहे असे तिला वाटले. दरम्यान सरकारला करभार देण्याकरिता मथुरेला गेलेले गोकुळाला परतले आणि पुतनेचे अवाढव्य मृत शरीर पाहून ते आश्चर्याने थक्कच झाले. नंद महाराजांना तात्काळ वसुदेवांच्या भविष्यवाणीचे स्मरण झाले आणि वसुदेव कोणी एक थोर ऋषी आणि योगी आहेत असा ते विचार करू लागले. अन्यथा वृंदावनातील आपल्या अनुपस्थितीत जी घटना घटित झाली तिचे भाकीत ते कसे करू शकले असते. तदनंतर सर्व ब्रजवासी जनांनी लाकडे रचली. पुतनेचे शरीर जाळत असताना अग्नीतून निघणाऱ्या धुरातून एका प्रकारचा सुगंध येऊ लागला. असा सुगंध येण्याचे कारण म्हणजे तिचा श्रीकृष्णांकडून झालेला वध होय. याचा अर्थ असा की पूतना राक्षसीची सर्व पापकृत्ये धुवून निघाली होती आणि तिने स्वर्गीय देह प्राप्त केला होता. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण कसे सर्वमंगल आहेत याचे हे उदाहरण आहे. पूतना श्रीकृष्णांना ठार करण्याकरिता आली होती, परंतु श्रीकृष्णांनी तिचे स्तनपान केल्यामुळे ती तात्काळ शुद्ध झाली आणि तिच्या मृत शरीराला दिव्य गुण प्राप्त झाला. लहान मुलांना ठार मारणे हाच तिचा व्यवसाय होता. तिला केवळ लहान बालकांच्या रक्ताची आवड होती. ती श्रीकृष्णांचा द्वेष करणारी होती, परंतु तिने त्यांना स्वतःचे दूध पाजले म्हणून तिला मुक्ती प्राप्त झाली. मग जे श्रीकृष्णांवर माता पित्यांच्या वात्सल्य प्रेमाच्या संबंधाने स्नेह करणारे आहेत त्यांच्याविषयी तर काय सांगावे. आता पुढील गोष्ट ऐकण्यासाठी तुम्ही सुद्धा उत्सुक आणि सांगण्यासाठी मी सुद्धा उत्सुक. व्हिडिओ आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तोवर मला आज्ञा द्या. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो.